स्वागत आहे। तर आज आपण बेंदूर स्पेशल रेसिपी बनवते। आजच्या रेसिपीचं नाव आहे बिना भाजणीची कडबोळी। खरं तर ही रेसिपी भाजणीपासून बनवली जाते, पण आपण इन्स्टंट वाली बनवते। तर तुम्ही दिवाळीच्या फराळांमध्ये सुद्धा ही बनवू शकता। एवढी सुंदर आणि छान रेसिपी आहे, तर नक्की बघा कशी बनवतात। त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा। मग वेळ न घालवता आपण कडबोळी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया। कडबोळीसाठी लागणारं आपण साहित्य पाहूया। इथे 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। स्पेशली दळून वगैरे आणलेले नाही, हे विकतचं पीठ आहे। आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेत, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। आता कसं बनवायचं ते पाहूया। मी ते कढई घेतलेली आहे। तर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, तर ज्या वाटीच्या मापाने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी ती 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। जर तुमचं प्रमाण जास्त असेल तर ज्या मापाने तुम्ही पीठ घेतले तेवढंच तुम्ही पाणी घ्यायचं। आता ही कढई आपण गॅसवर ठेवूया आणि सर्व साहित्य याच्यामध्ये ॲड करूया। हळद, लाल तिखट, जिरे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं याच्यामध्ये। आणि जो ओवा आपण घेतलेला आहे तो क्रश करून टाकायचा, कारण हे ओव्यामुळे ह्या कडबोळीला स्वाद छान येतो। आणि याच्यामध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आहे। तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालेल। आता याला खळखळून अशी उकळी येऊ देऊया। पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे। एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा। आणि ह्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते ॲड करायचं आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून याच्या गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे, म्हणून पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तुम्हाला हे कडबोळी अशी व्यवस्थित परफेक्ट अशी बनवायची तर तुम्ही ज्या मापाने पीठ घेतलेलं आहे त्याच मापाने तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या, म्हणजे सेम दोन्ही सारखं असलं पाहिजे, तर तुमची कडबोळी अजिबात बिघडणार नाही। चकलीसारखीच आहे ही। तुम्ही अजून या पिठामध्ये थोडंसं हिंग टाकू शकता, पांढरे तीळ टाकू शकता, म्हणजे अगदी चव तुम्हाला चकलीसारखीच येईल। असं म्हणतात की चकलीची ही बहीण आहे, तर तशाच पद्धतीने ही बनवलं जातं। आता हे सर्व मिक्स करून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं। 5 ते 10 मिनिटं छान अशी वाफ काढायची। 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे। आता ज्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे त्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया। मी परातीमध्ये मळणार आहे। आणि पीठ मळताना जर तुम्हाला पाणी लागत असेल तरच पाणी घ्यायचं, शक्यतो पाणी लागत नाहीच आहे। या प्रमाणामध्ये हे पीठ मळून होतं। समजा तुमचं कधी असं वाटलं की पीठ तुमचं कोरडं आहे तर थोडासा कोमट पाण्याचा हात घेऊ शकता। मला अजिबात पाणी लागलेलं नाही आहे। या प्रमाणामध्ये माझं पीठ मळून झालेलं आहे। आता किती घट्ट झाले बघा, व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे। आता कडबोळी कशी बनवायची ते बघायचं। तेलाचा हात घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि पोळपाटावर आपल्याला अशा लांबट आकाराचं बनवून घ्यायचं आहे। हे पिठाचा गोळा साईडला ठेवून देऊया। छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि थोडीशी जाडसर आपल्याला बनवायची आहे। असं लांबट बनवायचं, एकदम बारीक पण करायचं नाही, म्हणजे चांगलं नाही वाटत। चकल्या कशा आपल्या असतात थोड्या जाडसर वाटतात ना, तसं थोडंसं जाड बनवायचं। आता हे मी बनवून घेतलेलं आहे। आता कशी कडबोळी बनवायची ती बघा। त्याचा आकार वेगवेगळे करू शकता तुम्ही। एक तर असं त्रिकोणी बनवू शकता अशा आकाराचे। एक बनवून दाखवते तुम्हाला। तर अशी सुद्धा कडबोळी बनवली जाते बघा, अशा आकाराची। मी एक बनवून दाखवले, मी गोलवालेच बनवणार आहे आणि एक गोलवाली तुम्हाला बनवून दाखवते। जशी चकलीचा आकार कसा गोल असतो तशा आकाराची सुद्धा बनवू शकता। फक्त व्यवस्थित जॉईन करायचं, जेणेकरून तेलामध्ये सुटणार नाही। या अशा पद्धतीने आता बाकीच्या सर्व आपण अशाच गोल राऊंडमध्येच बनवणार आहे। छान वाटतात ना। कडबोळी बनवली की अशी वेगळ्या ताटामध्ये अशी ठेवून घ्या, थोडंसं लांब लांब ठेवा, जेणेकरून चिपकणार नाही। असं वेगवेगळ्या सर्व कडबोळी मी तयार करून घेतलेल्या आहेत। अशा राऊंडवाल्या सुद्धा बनवलेल्या, सगळ्या राऊंडवाल्याच बनवलेल्या आहेत किंवा त्रिकोणीवाल्या सुद्धा तुम्ही बनवू शकता। तुम्हाला ज्या आकाराच्या वाटतात त्या आकाराच्या तुम्ही बनवू शकता। अशा आकाराच्या आवडल्या तशा बनवू शकता।
मी दुसऱ्या ताटातसुद्धा ठेवलेले आहेत। हे सर्व आपण बनवून तयार झालेले आहेत। आता आपण तळून घेऊया। गॅसवरती तेल ठेवलेलं आहे। तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि ह्या कडबोळ्या तळून घ्यायच्या। आता एक एक तेलामध्ये सोडूया आणि फ्राय करून घेऊया। चकल्यांचं कसं असतं, एकदम चांगल्या तळल्या नाही तुम्ही तर एकदम नरम पडतात, तसं ह्या कडबोळींचं सुद्धा तसंच आहे। तुम्ही तळल्या पाहिजे चांगल्या, तरच कुरकुरीत आणि छान होतात। तळणं खूप गरजेचं आहे, नाही तर नंतर मग हवा लागून मग त्या नरम पडून जातात। एकदम खरपूस तळून घ्यायच्या। ते एकदा तेल तापलं ना की मग गॅस मिडियम करायचा आणि ह्या सगळ्या कडबोळ्या एकदम अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या। दिवाळीच्या फराळांमध्ये सुद्धा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता। हे वेगळा काहीतरी तुम्ही दिवाळीच्या ताटामध्ये हा छान दिसणारा पदार्थ दिवाळीसाठी सुद्धा नक्की बनवू शकता। एवढा सुंदर आणि मस्त वाटतो। लहान मुलांना सुद्धा आवडतील असा हे पदार्थ आहे। एकदम छान दिसतो, दिसायला सुरेख वाटतो की नाही। आता कंटिन्यू परतवत राहायचं आणि व्यवस्थित याला गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आणि छान तळून घ्यायचं। कलरही छान आलेला आहे। आपण आता काढून घेऊया। तेल पण जास्त राहत नाही, खूप छान होतात। चकलीसारखंच आहे, काही वेगळं काही नाही आहे, थोडंसं आकाराने वगैरे वेगळं वाटतं। अशा पद्धतीने बाकीच्या उरलेल्या सर्व आपण फ्राय करून घेऊया। पहिली एक बॅच तर झालेली आहेच। कंटिन्यू परतवायचं म्हणजे व्यवस्थित कलर येतो त्याला आणि भाजल्या जातात व्यवस्थित। आपले कडबोळी आता सर्व फ्राय करून झालेले आहे। आपण आता अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा। कशी वाटली तुम्हाला मग आजची माझी कडबोळीची रेसिपी? जर आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा। किती सुंदर वाटतात बघा तळलेल्या। मी एक उचलून दाखवते आणि तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते। छान वाटतात की नाही बघा। तर नक्की ट्राय करा आणि हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद। आपली कडबोळी आता तयार झालेली आहे। तर ह्या बेंदूरसाठी नक्की बनवून बघा आणि दिवाळीसाठी सुद्धा तुम्ही ही बनवू शकता। जर आवडली रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रीण आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा। चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा। त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे, त्याच्यावरही क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी वेगळी रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।